तर मित्रांनो, आज आपण काही क्रिटिकल कंडिशनमध्ये कसं प्रकारे स्वयंपाक करायचा आणि आपलं स्वतःचं पोट कसं भरायचं याच्यावर आधारित एक व्हिडिओ बनवत आहोत. आज आता माझ्याकडे एक कोणत्याही प्रकारचं भांडं नाही आहे आणि मला तर भूक खूप लागलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मी एक आयडिया केलेली आहे. माझ्याकडे 2 अंडी आहेत, तर ती अंडी कशी शिजवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघूया आपण कशी अंडी शिजवली ते. थोडी वाळू आहे, वाळू मी पसरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये छापडी घेतलेली आहे, ती सुद्धा मला शोधायला वेळ लागला तरी मी शोधला आहे. आणि ह्याचे आपण तुकडे करून ह्याच्यावर थोडा कोळसा घालून एक कोळसा पेटवण्यासाठी आपल्याला फायदेशीर होणार आहे. आपण असे छपडीचे तुकडे करून घेतलेले. आता ह्याच्यावर आपण कोळसा टाकणार आहे. हे आपल्याकडं कोळसा होता, मागच्या वेळेस पार्टी केली होती, त्याचा कोळसा राहिला होता. त्या कोळशाचा वापर करून आपण अंडी शिजवणार आहे. अंडी शिजवायला आपल्याकडं पातेलं नाही आहे, कोणत्याही प्रकारचं भांडं नाही आहे. तर ते आपण अंडी आहेत ना एक चिखलामध्ये शिजवणार आहोत. ते कशी शिजवायचं ते आपण बघूया. आता मी कोळसा हातरून घेतलेला आहे. आता कोळसा आपण पेटवून घेऊ. आता आपण हा कोळसा आहे का नाही पेटवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. आपला कोळशाने पेट घेतलेला आहे. चांगल्या प्रकारे कोळसा आहे का नाही गरम होऊन द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपले अंडी आहेत ना ती उकडली पाहिजे. थोडा फक्त घालूया आपण, जेणेकरून आपला कोळसा पेटायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तर मित्रांनो, आता आपला हा कोळसा आहे ना चांगल्या प्रकारे पेट घेतोय. तोच आपण मातीचा चिखल बनवूया, जो चिखल आपल्याला अंड्यांना लावायचा. तर बघूया आपण काय करायचं. इथे मी थोडी माती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातले आणि असा चांगला चिखल बनवलेला आहे. ही 2 मला अंडी भेटलेली आहेत आणि त्याला मी आता चांगल्या प्रकारे कव्हर करणार आहे चिखलानं कव्हर करण्याचं कारण एवढंच की अंडी फुटून त्याचा बाहेर बलक येत नाही, ते आतल्या आत व्यवस्थित शिजले जातात. त्यासाठी फक्त अंडी दाखवले ना, तुम्हाला नाही दाखवलं. हा चिखल आहे ना चांगल्या प्रकारे असा अंड्यावरती कव्हर करायचा आहे. तर 2 अंड्यांचं आपण बनवलेलं आहे. आता आपली अंडी पूर्णपणे कोळशानं पूर्णपणे झाकलेलं आहे. त्याला आता हे दिसलं पाहिजे, फ्लेम दिसलं पाहिजे. वारं घालून हा कोळसा चांगल्या प्रकारे पिठवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं आपलं जे चिखल आहे तो पूर्णपणे कोरडा पडून त्याच्या आतलं अंड शिजलं पाहिजे. आणि करा चांगला फुलला आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ही अंडी अशी उबवायला लागणार आहेत.
अंडी आपली उकडलेली आहे. ते अंडी सगळीकडनं वाजले. इथून थोडा खालच्या बाजूला अजून थोडी भासायची राहिली ती. वास येते. थोडं बाजूला काढताना दाखव जरा असा करशील. ही आपण शिजवलेली अंडी मातीमधली आता अंडी दिसायला सुरुवात झालेली आहे. ही अजून खूप गरम आहेत. याला आपण थोडा वेळ थंड होऊ देणार आहे. आता आपण चालू केली ना, माती फोडून घेऊया. थोडं अजून गरमच आहे. दिसते ना, आपण बघू शकता किती छान प्रकारे अंड उकडलेलं आहे. गारवाय मगच झालं होतं ते. गारवायला ठेवलं असतं तर दुसरं चांगलं निघालं की ते ते गार होऊ द्या मग सोडून. अतिशय सुंदर अशा प्रकारे हे अंड शिजलेलं आहे. काढलं छोटी. अंड्याचा वापर न करता आपण हे अंड अतिशय उत्तम प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. मस्तच. याला महत्वाचं म्हणजे मिठाची देखील गरज नाही. इतकं चविष्ट झालेलं आहे.